दिसतंय गो खरोखर. तर नमस्कार मित्रांनो, दिवाळी झाली आहे म्हणजे दिवाळी चालू आहे आणि आता चकली रवलेली मेन काढूची. तो आज वेळ भेटलो, भात पुरा झाला त्याच्यामुळे. तर आज चकली करू घेतला. ह्याचं अजून खाऊचा काम चालू आहे. त्याच्यात मीठ नाही घातलेलं, विसरली ती. तर आता चकली करता, मी गाळतोय आणि आता तळता. तर चला बघूया. तर चकली कशी गाळतात ती दाखवते तुमका. तर ही बघा चकली अशी गाळतात. मीच गाळतोय. किती चरवण आहे म्हणून मी नाही म्हणून तिने करूची ठेवलेले. ही कशी पद्धत काय त्या सोडूची. तर ही बघा चकली गाळूक सुरुवात झालेली आहे आणि खुसखुशीत खमंग अशी चकली सोडता आहे बघा. यश बरी भारी आहे. दररोज मनात बाबलो खायत असता, आज स्वतः काम करता. तर म्हणत असती चकली गाळून देऊ मदत करते. ही बघा भाजा कवी चांगले करपू नको, आग कमी करून भाज. असे मस्तपैकी चकले काढलेले आहेत. मस्त आता खाऊचं काम करूच. तर हे बघा अशी चकल्या काढलेल्या आहेत मस्तपैकी आणि इकडे बाजूचं काम करता वर्ष. टोप पण मोठंच घेतलं ना चकलीकडे. नाही तर मी बसते, तू काढ. मला गाळायला जमत नाही. तर काढ, एकदा काढ. नाही एक साच्यातला काढ. बाय वाट बघताय बघा खाऊची. खाऊन बघ, मीठ लागला का बघ, सांगा दी पटकन. बसन का आई जेवण करता अजून मोठे आहे असा का मस्त भुतळे सारखे का. हे आवाज येलो बघूया, एक तुकडं दे बघूया. मस्त जरा भाजा आणखी जरा भाजा करू. तर अशा प्रकारे आम्ही चकले करता. तुम्ही बघित बसा, खाऊ केव्हा दिवाळीचा फराळा केव्हा. मनीषा लेट सांग लावलंय. तर हे बघा असे चकले व्यवस्थित काढलेले आहेत आणि मी काढूचं काम करतोय. आता म्हणजे हा प्लॅस्टिक नाही, तो कागद हा. पुन्हा म्हणजे कमेंट करशा प्लॅस्टिक काय वापरतास. तुम्ही मुंबईला चकल्या नाही करत, मग काय करता. करतो म्हणजे तू काय येत नाही म्हणून विचारतोय. नाही मला चकल्या गाठता येतात नाही. खायला येतं खात पण नाही. मग जाऊन देत. खात नाही तर मग सोडून देऊ विषय. कसा बाय असताय बघ. प्रकार आवडत नाही. लाडू आणि करंजा डेकर पण येईल लगेच. दिवाळी. तर अशा प्रकारे आमच्या अर्ध रवलेलो दिवाळीच्या ह्याच्यात.
भाताच्या गडबडीत फराळ रवलेलो तो आज करून घेतलेलो हा. सोडू गावत ना. कसे उठ उठ दाखवते उठ दाखवते. सोडते नको ही बघ आता उडवतो ते. गेली ती बरोबर. बापरे चकलेत पडला. थोडंशा हातान तेल उडवती माझ्यावरती. मी कशा बोलू बरं झालं जास्त नको टाकू. बरोबर आहे ना. आता टकला दिसता ना नाही ते अर्धो कट होईन अर्धो विनू गाळी घाली. तर चकले काळूची कोणाची ऑर्डर असतात तर माका सांगू शकशाल. मी येऊ शकतोय. आधी अपॉइंटमेंट घ्यावी लागेल. म्हणजे बिझी असते ना. आधी 4 दिवस आधी कॉल करूच लागत चकले कोणाच्या गाळूची असली तर. कसं बाय बरोबर ना. बरोबर. गाळ आता लवकर. प्रकारे अशा चकल्या करून घेतलेल्या आहेत आणि इकडे आता तळूचं काम चालू आहे. फटाफट तळ. टोप अजून भरलोच नाही. आवाज खडखड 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 येतं त्या मनानं भाजलेली आहेत. अजून एवढा पिठा तोपर्यंत काढतोय मी. तोपर्यंत तुम्ही खाऊन घ्यावा. तर एक मेनू रावलेलो चकल्यांचो तो तुमका मागच्या ह्याच्यात गमलेलो नाही म्हणून डायरेक्ट रेसिपी करून पाठवलेली आहे. रेसिपी म्हणजे रेसिपी अशी नाही कसे करतात ते दाखवलेले आहेत. काय पद्धतीने आम्ही कसे करतो ते. आणि स्वतः जातीनिशी मी खातोय. खाण्याचं काम करीत असते. काम करीत नाही म्हणजे मदत करीत नसते. त्यामुळे स्वतः मदत करीत होते चकले काढूचं काम. आता तळणारच. आवडतात म्हणून. आणि आवडतात म्हणून करतोय मी ते. माका चकले खूप आवडतात त्यामुळे मी स्वतः करतोय ते. कसं बाय बरोबर. असो काय असो धर ताट असो. अरे कॅमेरा वाकडं केलेलं. असो धर असो ताट. हात तुका हात असो काय धरलं. तर मित्रांनो वर्ष आता काढून काढून दमला तळून त्याका कंटाळलो त्यामुळे आता मी स्वतः तळतोय. कारण तळूचं काम माझ्याकडे जास्त असतं कॉन्ट्रॅक्ट त्यामुळे मीच तळतोय स्वतः. आई सांगता उजेड पाडता. ही बघा अशी भाजायला हवी मस्तपैकी. बघा पाणी. हे बघा हे बुडबुडे कमी झाले ना हळूहळू की समजायची भाजली चकली. कळलं ग. हां तशी ना हे आता जे हे होतात ना बुडबुडे येतात ते तेलाचे ते हळूहळू कमी होतात की समजायचं की चकली भाजली होय ना. आहे होय ना. तर वर्षादी जेव गेला म्हणाला. तू काढ म्हणाला मी जाते जेव. आणि मंद आगीवर भाजायची. आता आग भरपूरच झाली आहे. शिस्तीत पकड. असं काय पकडलं तिरको. कॅमेरामॅन बरोबर नाही माझं. मी दिसत नाहीच त्याच्यात. दिसत रे माका वायना दिसता ना. तकडे काय धरलं मग एकासाठी. काढूचं काम त्या चकल्यांचं वास इलो त्यामुळे त्या हलता सारखं कॅमेरा. टेस्ट केलं ना. हा टेस्ट खावचं काम त्याच्याकडे जा. आणि तुझ्याकडे माझ्याकडे नाही. एवढी सगळी माका काढूची त्याच्यानंतर माका जेवा ना तोपर्यंत जेवू नाही. हा तोपर्यंत जेवण नाही ना. पटापटा गाळ. हे बघा आता बुडबुडे मागाशी होते ते कमी झाले. आता म्हणजे समजायचं भाजली आहेत चकली आणि काढायची मग. हे बघा
प्रसाद तेल गाळून घ्यायचा. चला तर मग इथेच थांबूया, चकली खाऊया. तुम्ही पण खाऊ केव्हा, तुम्ही पण खाऊ केव्हा, आम्ही पण खाता. तोपर्यंत बाय बाय. गुड नाईट.